आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत सावंतवाडी शहरातील सौर ऊर्जा हायमास्टचं लोकार्पण करण्यात आलं. माठेवाडा आणि जुना बाजार परिसरात हे हायमास्ट बसवण्यात आल्यानं दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर परिसरात लखलखाट पाहायला मिळाला. याबद्दल मंत्री दीपक केसरकर यांचे नागरिकांनी आभार मानले. शालेय शिक्षण मंत्री तथा आमदार दीपक केसरकर यांच्या स्थानिक विकास निधीतून सूर्याची घरासमोरील तिठ्यावर आणि जुना बाजार होळीचा खुंट मैदान इथं सौर ऊर्जा हायमास्ट बसवण्यात आले. 5,64,000 रुपयांचे हे 2 हायमास्ट आहेत. युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी यांच्या विशेष प्रयत्नातून हे हायमास्ट बसवण्यात आले. यावेळी माजी आरोग्य सभापती सुधीर आडिवरेकर, युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी, बबलू मिशाळ, अनिल चिटणीस, प्राध्यापक विकास गोवेकर, माजी सैनिक गणपत पुरी, किशोर चिटणीस, गुरुप्रसाद चिटणीस, राघवेंद्र चितारी, प्रतीक बांदेकर, मेहर पडते, डॉक्टर मुरली चव्हाण, अर्चित पोकळे, देवेश पडते, प्रथमेश प्रभू, आबा केसरकर, नंदू शिरोडकर, सुजित कोरगावकर, नंदू गावडे, आबा चव्हाण, मंगिरीश रांगणेकर, अभिजित कामत, संदीप धुरी, प्रशांत धुरी, साई केरकर, नेल्सन फर्नांडिस, जितेंद्र सावंत उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.